पूरी दुनिया कोरोना वायरस संक्रमण की वजह से घरों में कैद है, आर्थिक गतिविधियां ठप है और बेरोजगारी बढ़ गई। उस तरह के इकोनॉमिक डिप्रेशन की, आर्थिक मंदी की बात कर रहे हैं। क्या होगा इसका असर? अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस यासह मका, बाजरीची पिकं माती मोल होण्याच्या परतीच्या पावसानं मराठवाड्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय। या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार 18 आणि 19 ऑक्टोबरला मराठवाड्याचा दौरा करतील। आता हरायचं नाही। करे किनारी जन्म योद्ध्याचा झाला, समाजाचे ऋण फेडण्या जाणता राजा लोकसेवेत रुजू झाला। नसताना पाठीवर हात कोणा मुरब्बीचा, पठ्या उभा राहिला रोहनी पाय। आता मात्र हरायचं नाही। फाटली जमीन, चिंधड्या उडाल्या माणुसकीच्या, रडणारी पोरं, विखुरलेल्या विटा आणि फैरी टिकेच्या, भेदरलेल्या माझ्या मातीला पुन्हा बळ दिला आहे। आता मात्र हरायचं नाही। शिक्षणाची गंगा आणि रोजगाराची गती, सावित्रीच्या लेकी आता होई सैन्यात भरती। देश माझा आज कृषी व्यवसायात सगळ्यात अग्रेसर आहे। ही कृपा माझ्या साहेबांची आहे। खिंडार पडले वर्षानुवर्ष घट्ट उभारलेल्या बुरुजाला, त्यामुळे आपण पाहतो की एकामागून एक जे आहे राष्ट्रवादीला अशा पद्धतीने धक्के बसत आहेत। अनेक असे झटकून गळतीचे दुःख हा ठाण्यावाक पुन्हा उभा राहिला। पाहून 80 तरुण मेघांचाही गळा दाटून आला। आज प्रचंड विरोधाच्या लाटेत राजा उभा आहे। आता मात्र हरायचं नाही। 8 दशक हा देश शरद पर्वात वाढत आहे। हजारो वार झेलून हा सह्याद्रीचा पुत्र दिमाखात उभा आहे। तरुणाईला मार्ग दाखवणारा हा 80 वर्षांचा तरुण आहे। 80 वर्षाचा माणूस कधी काय माता झाले? आता मात्र हरायचं नाही।